त्याच्यानंतर जे आहे हा विष्णू आहे. बघा तो विष्णू गरुडावर आहे, विष्णू तो गरुडावर आहे. तो गरुड कसा दाखवला आहे तर तो मानवी रूपात दाखवला आहे, माणसासारखा गरुड दाखवलाय. पुढे आता कसं माणसासारखा गरुड दाखवलाय. आता तिकडे त्या गरुडावर विष्णू बसलाय, विष्णूच्या हातात त्याचे आयुध आहेत, शंख चक्र गदा पद्म ते आहेत. नंतर त्या भागात किंवा इथे या सगळ्या दासी आहेत, तर त्या भागात आपल्याला शिवाचा दुसरा गण दिसतो जो तिकडे मृदुंग वाजवतो. तबला मृदुंग म्हणजे हा मृदुंग आहे, स्पेशल मृदुंग जो मातीचा बनवलेला असतो तो वाजवतोय. त्याच्या बाजूला हे शिवाचे गण आहे, हे गण ताळ वाजवतोय. आणि जसा आपण जोगेश्वरमध्ये गणपती बघितलेला बरोबर तो उपदेवता म्हणून येतो किंवा डेबी बॉर्स म्हणून येतो, तर हा